अशाच पारंपरिक आणि गावरान रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा, सोबतच बेल आयकॉनही दाबा। नमस्कार बाळांनो, कसे आहेत? मजेत आहेत ना बाळांनो? मी आज तुम्हाला आहे ना मस्त पौष्टिक असा सोयाबीन पराठा बनवून दाखवणार आहे। तुम्ही आहे ना हे पराठा मुलांच्या डब्याला पण देऊ शकता आणि त्यांच्यासाठी आहे ना खूप पौष्टिक आहे आणि खायला बी लई टेस्टी लागतो। ह्या पातेल्यामध्ये ना मी एक ग्लासभर पाणी गरम करायला ठेवलंय। पाण्याला उकळी आली, मी ना एक वाटी सोयाबीन घेतलंय। तरी सोयाबीन आहे ना उकळीत घालू आणि गॅस बंद करू। सोयाबीन आहे ना 5 मिनिटं असंच पाण्यात ठेवू, मग छान भिजल्या जाईल। हे पाहिजे सोयाबीन आहे ना असं 5 मिनिटं पाण्यात दाबून घ्यायचं। मी ना आता एक परात घेतली, त्याच्यात 2 वाट्या गव्हाचं पीठ घालू। एवढ्या पिठामध्ये ना 5 ते 6 पराठे तयार होतील। त्याच्यामध्ये ना चवीप्रमाणे मीठ घालू, थोडीशी अर्धा चमचा हळद घालू। हळदीमुळे ना पराठे मस्त पिवळसर दिसतात। तुम्हाला हळद नसली आवडत तर नाही घातली तरी चालेल। आता थोडं थोडं याच्यात पाणी घालून याला आहे ना चांगलं निबर मळून घेऊ। पाणी अंदाज घेतच घालायचं आणि चांगलं निबर गोळा मळायचा। हे बघा मी पराठ्याचं पीठ आहे ना मळून घेतलंय, असंच मळायचं। आता या पिठाला आहे ना आपण 10 मिनिटं झाकून ठेवू, मग चांगलं भिजल। हे बघा सोयाबीन आहे ना छान भिजलंय। आता याला आहे ना या प्लेट मध्ये काढून घेऊ। आता याच्यात आहे ना दुसरं पाणी घालून याला धुवून घेऊ। बघा मी आता याला आहे ना धुवून घेतलंय। सोयाबीन मधलं आहे ना असं पाणी काढून घ्यायचं, असं हाताने दाबून। मी आता एक मिक्सरचं भांड घेतलं, ही कोरडं झालेलं सोयाबीन आहे ना मिक्सरच्या भांड्यात घालते। आता याला मिक्सरला फिरून आहे ना चांगलं बारीक करून घेऊ। हे बघा मस्त बारीक झालंय। आता याला आहे ना प्लेट मध्ये काढून घेऊ। गॅसवर आहे ना मी नॉनस्टिकची कढई गरम करायला ठेवली, त्याच्यात 2 पाळ्या तेल घालू। तेल गरम झालंय, आता 1 चमचा मोहरी घालू, 1 चमचा जिरे घालू, थोडा हिंग घालू, कुटलेला आहे ना लसूण घालू, बारीक कापलेला कांदा घालू। याला आहे ना मस्त लाल रंगावर तळून घेऊ। कांदा लसूण आहे ना छान परतलाय, आता थोडी कोथिंबीर घालू, थोडा कढीपत्ता घालू। याला आहे ना छान परतून घेऊ, मग मसाले घालू। छान परतले, आता याच्यात ना 1 चमचा लाल तिखट घालू, थोडी हळद घालू, 1 चमचा आहे ना धना पावडर घालू, 1 चमचा आहे ना गरम मसाला घालू। याला आहे ना असं चांगलं हलवून घेऊ, मग हे मसाले आहेत ना त्याला चांगले तळून निघते। जेवढे मसाले चांगले त्याला तळताना तेवढी चव चांगली येईल। मसाले आहेत ना चांगले तळलेत, आता ही बारीक केलेलं सोयाबीन घालून चांगलं 3-4 मिनिटं परतून घेऊ। याला बारीक गॅसवर मस्त परतून घेऊ, असं हलवून हलवून। बघा पराठ्याचं सारण तयार झालंय। आता ही सारण ना प्लेट मध्ये काढून घेऊ। सारण आहे ना आता गरम आहे, याला थोडं गार होऊन देऊ आणि मग पराठे बनवू। बाळांनो आपल्याकडे काळा मसाला आहे, तरीची लाल मिरची पण आहे आणि आता आपण कांदा लसूण मसाला आणलाय, कुरकुरीत सोलापुरी शेंगदाणा चटणी पण आणली। कांदा लसूण मसाला आहे ना गाय गडबडीच्या कामाला खूप उपयोगी आहे। पटकनी घालायचा, कोणती पण भाजी बनवायची। भाजी ना इतकी भारी बनती ना, एकच नंबर बनती
आणि तुम्हाला हे मसाले आणि सोलापुरी शेंगदाणा चटणी घ्यायची असेल ना तर ह्या नंबरला व्हॉट्सअप करा. आणि तुम्हाला याच्या किमती पाहिजे असेल ना तर ह्याच नंबरला हाय मेसेज करा, मग तुम्हाला किमती पण समजते. आतापर्यंत ना लय बाळांनी मसाला आणि सोलापुरी शेंगदाणा कुरकुरीत चटणी घेतली, त्यांना खूप आवडली. तुम्ही बी घ्या, तुम्हाला बी आवडत. तुम्हाला माझे मसाले आणि सोलापुरी शेंगदाणा कुरकुरीत चटणी कशी वाटली हे आजीला सांगायला विसरू नका. नक्की नक्की सांगा बर का. आता हे पिठावरलंय ना झाकण काढू आणि याला आहे ना परत मऊ करून घेऊ. हे बघा पीठ आहे ना छान मुरलंय. आता या पिठाचा आहे ना गुंडा बनवून घेऊ. पुरणपोळीला उंडा बनवतो ना तसंच उंडा बनवून घ्यायचा. तयार आहे, याची वाटी बनवू. चमचेने याच्यात सारण भरू. अंदाजे 2 चमचे भरायचे. याला आहे ना आता व्यवस्थित मिटून घेऊ. हे का असं मिटवायचं. आता आपला पराठ्याचा उंडा तयार आहे ना. असं कोरड्या पिठात बुडवायचं मग लाटायचं. हे बघा आता मी कशी लाटते, असा लाटायचा. लई पातळ नाही लाटायचं, लई मोठा बी नाही लाटायचा. आणि पुरट आहे ना असा थोडा जाडसरच राहायला पाहिजे. हे बघा आपला जाडसर पराठा लाटून तयार झाला आहे. पराठा भाजायला ना मी तवा चांगला गरम करून घेतलाय आणि गॅस फुल आहे. सगळ्यात आधी ना तव्याला असं ब्रशने तेल लावून घेऊ. मग हे पराठा आहे ना तव्यात घालू. मिनिटं झालेत, आता याला पलटी करून घेऊ. पलटी केलेली बाजू आहे ना चांगली भाजून घेऊ. हे बघा ही बाजू पण छान भाजली. याला परत पलटी करू. याला आहे ना असं ब्रशने तेल लावून घेऊ. पहा आपला पराठा छान फुगलाय. पराठे आहेत ना असेच भाजायचे, मग खायला लई मस्त असे चवदार लागत आहेत. दुसरा पण पराठा पहा ना किती टमाटर फुगलाय. बघा बाळांनो आपले सोयाबीनचे पराठे तयार. हे पराठा आहे ना तुम्हाला आवडन त्या चटणी बरोबर खा. हे पराठे सजवायसाठी आहे ना मी याच्यावर कांदा आणि मिरची ठेवली. तुम्ही आहे ना बाळांनो हे पराठा आहे ना लोणच्या बरोबर, टमाटर सॉस बरोबर, नाही तर कोणत्या पण चटणी बरोबर खा. खूप छान लागते. पण गरमागरम खा. तुम्हाला पराठा खाऊन दाखवते. वा काय भारी झालाय. असा भारी झालाय ना आणि शिवाय चटपटीत झालाय. मला तर खूप आवडला हे पराठा. तुम्हाला आवडला असताना तर तुम्ही लाईक करा आणि शेअर करा. चॅनलला आहे ना सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका बर का. हसा खेळा, खूप खूप मजा करा आणि आजी सारखा आहे ना हे सोयाबीन पराठा बनवून खा. आणि तुम्ही पण बनवा, खा आणि तुमचा पराठा कसा झाला मला सांगायला विसरू नका. चला आता भेटू पुढच्या रेसिपीला.